चाकोरी बाहेरचं आयुष्य जगणारे सागर आणि युगा शिरोडे हे दाम्पत्य व्यवसायाने आर्किटेक्ट आहेत. पूर्वीचे आदिवासी माती, शेण, काड्या, बांबू, दगड अशा फक्त नैसर्गिक साधनांचा वापर करून बांधलेल्या घरात निसर्गाशी एकरूप होऊन राहत असत. त्याच पद्धतीनं हे दाम्पत्य या काँक्रीटच्या युगात माती, बांबू, शेण, गवत आणि काड्यांचा वापर करून बांधलेल्या घरात ठरवून राहत आहेत. आयुष्यातला सरदोपट मार्ग सोडून मातीमय प्रवासाच्या वाटेवर चाललेली ही मुसाफिर जोडी त्यांच्या आत्तापर्यंतच्या प्रवासाबद्दल आपल्याला काय सांगतायत ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. मी सागर शिरुडे, मी पेशाने आर्किटेक्ट आहे आणि गेले 10 वर्षापासून आम्ही सागा असोसिएट्स या नावे आमची फर्म आहे आणि आम्ही आर्किटेक्चर आणि इंटेरियर याची शहरामध्ये किंवा शहराच्या बाहेर म्हणजे पुणे किंवा पुण्याच्या बाहेर अशी आम्ही बरीच कामं केली आहेत आणि आजही करत आहोत. 2 वर्षापासून या वागेश्वर गावी वास्तव्यास आहोत आणि इथेच आमची मातीची जर्नी किंवा मातीचा प्रवास किंवा आम्ही असंही आता म्हणतो की मातीमय प्रवास हा आमचा चालू झाला आहे. माझं नाव युगा आखरे शिरुडे आणि व्यवसायाने मी पण आर्किटेक्टच आहे. लहानपणापासूनच गाव आणि गावातली लोकं, माती, शेत या सगळ्या गोष्टींचं खूप फॅसिनेशन आहे. हे माझं आधीपासूनच हे स्वप्न होतं की नाही, आपण आपल्या देशातच राहायचं आहे आणि आपण जे काही शिक्षण घेतोय त्याचा उपयोग आपल्या देशासाठी झाला पाहिजे. शिक्षण घेताना मला जुनी घरं किंवा जुने स्ट्रक्चर्स या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट होता. मी 5 वर्ष कॉलेजला होतो आणि विचारांनी आम्ही सोबतच होतो, म्हणजे सारखे होते. सो त्याच्यामुळे मग आम्हाला ती खूप छान संधी मिळाली आणि आम्ही मग कामामुळे पण एकत्र आलो आणि माहित नाही. आर्किटेक्ट नीलम मंजुनाथ जे बँगलोरला त्यांचं ऑफिस आहे मनसाराम आर्किटेक्ट्स नावाने, तर त्यांच्याकडे ॲक्च्युली मला बांबू हे मटेरियल शिकण्याची संधी मिळाली. त्याच्यामुळे ते माझ्यासाठी इन्स्पिरेशन ठरलं आणि 4 महिने मी तिथेच त्या ऑफिसमध्ये होतो आणि बांबूमध्ये ओळख झाली आणि आज मी माझं 2 मजली बांबूमध्येच घर बांधू शकलो. तर तो कॉन्फिडन्स फक्त आणि फक्त तिथूनच मिळाला मला. त्यांना आम्ही एवढ्या वेगवेगळ्या गावांमध्ये फिरलोय आणि म्हणजे पुण्याच्या अवतीभोवतीच्या सगळ्या गावांची ओळख आम्हाला दिसली. तिथे लोक काय काय करतात, कसे जगतात. सो एक 3-3.5 वर्षामधला तो जो प्रवास होता दर शनिवारी रविवारी जाऊन जागा बघायचं, तर एक आपोआपच ते कनेक्टेडनेस झालं त्या सगळ्या गोष्टींसोबत. आणि जसं आता आम्ही इथे आलो ग्राउंडवरती आणि आम्ही इथे आमचा टेंट सेटअप केला 6 महिने आणि त्या टेंट सेटअप करतानाचा हा प्रवास सुरू झाला, तर निसर्गाची मायाच अशी आहे का तिने म्हणजे आम्हाला आपलंसं करून घेतलं. गेली 2 वर्षापासून आम्ही खरं तर याच मातीमय प्रवासात आहोत आणि मातीच्याच घरात वास्तव्यास आहोत आणि आम्हाला येणारे खरं तर खूप लोक एकच प्रश्न सगळ्यात जास्त विचारतात की अरे तुम्ही तरुण आहात एवढे आणि इन तारुण्यात असं कोणी गावामध्ये शिफ्ट होऊ शकतं का? आजची तरुणाई खरं तर म्हणजे गावातली लोक शहरात जातात, शहरातली लोक अजून थोडंसं मेट्रोपॉलिटन म्हणजे आपण म्हणतो जसं ते फेजेस असतात तसं पुढे पुढे जातात. अगदी जो उच्च शिक्षित असतो तो तर म्हणतो की मला परदेशातच जायचं आहे आणि ते तसंच करतात. पण आमचं तर एकदम रिव्हर्स झालंय, म्हणजे आम्ही परदेशात किंवा अजून कुठेतरी जाण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट खेड्यातच आलोय आणि खरं तर आम्हाला खेड्यात वाटतं कारण की गावापासून आम्ही थोडंसं लांब आहोत किंवा म्हणायला वेशीवर आहोत. तर नक्कीच धाडसी आमचा हा निर्णय. आमच्या घरामध्ये पूर्ण काचेच्या बाटल्या वापरल्या आहेत. काचेच्या बाटल्या कशा सुंदर वापरल्या आहेत आणि त्याच्यातून येणारा लाईट किती छान दिसतोय. किंवा आम्ही ज्या व्हेंटिलेशन म्हणून काही जाळ्या दिलेल्या आहेत त्याच्यातून येणारा जो सूर्यप्रकाश आमच्या जमिनीवरती येतो आणि त्याच्या ज्या वेगवेगळ्या छटा येतात त्या स्पेसेसमध्ये ते इतकं सुंदर वाटतं ना, म्हणजे अगदी सकाळी जेव्हा सूर्योदय होतो तेव्हापासून ते संध्याकाळच्या सूर्यास्तापर्यंत आमच्या घरामध्ये ना असे वेगवेगळे कवडसे येत असतात आणि हे ना म्हणजे ही बघण्याची जी आत्मिक समाधान आहे ना ते खूप वेगळं आहे.
चाक प्रकाश आणि ती जी स्पेस तयार होते ना, तर ते आर्किटेक्चरलीच मला इतकं फॅसिनेट करतं ना की अरे वा माझ्याच घरामध्ये किती स्पेसेस आहेत. असं प्रत्येक गोष्ट करत असताना छोट्या छोट्या गोष्टींचा मग विचार करत गेलो तर आम्ही आमच्या घरामध्ये अशा काचा दिल्या आहेत ज्याच्यातून आम्हाला तो सूर्यास्त दिसतो त्या डोंगर रांग. तर ते जे सुख आहे ना ते खरंच वेगळं आहे. आता हे पाहता येईल तुम्हाला की हे आमचं टॉयलेट बाथरूम आहे. तर आता जनरली याचा आकारच इतका छान झालाय ना तो, आणि तो नैसर्गिक झालाय म्हणजे आमच्या गरजेनुसार आम्ही त्याला आकार देत गेलो आणि तो तयार होत गेला. आणि आता त्याच्यामध्ये जेव्हा आम्हाला प्रकाश योजना करायची होती तर मी काचेची जी मागची काच असते ना विंडशील्ड म्हणतात त्याला, तर ती आम्ही इथे लावली आहे. आणि त्याच्यातून जो म्हणजे संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत जोपर्यंत सूर्य आहे तो इतका सुंदर प्रकाश येतो ना की आम्हाला आतमध्ये लाईट लावायची गरज नाही पडत. व्हेंटिलेशनसाठी मी छोटीशी जाळी दिलेली आहे त्याच्यातून आपलं हवा खेळती राहते. आणि त्या काचेतून कधी कधी म्हणजे संध्याकाळी जेव्हा पौर्णिमेचा चंद्र आहे तो मला त्या काचेतून बघायला भेटतो. तर आता बाथरूम मधून असं काहीतरी नजारा बघायला मिळणं म्हणजे खरं तर एक वेगळं सुख म्हणता येईल. तर आमचा परिवार जो आहे म्हणजे माझे आई वडील आहे किंवा सासू सासरे आहेत, तर दरवेळेस आमच्या क्रेझी माइंड्सला किंवा क्रेझी आयडियाजला त्यांनी नेहमी सपोर्ट केलं आहे. की माझे आता वडील जे आहे ते हवामान खात्यात होते, ते मेट्रोलॉजिस्ट होते, फार्मिंग आहे किंवा गार्डनिंग आहे, तर या सगळ्या गोष्टींमध्ये आईला आवड आहे. सासू सासऱ्यांना पण तशाच आवडी आहे म्हणजे योगा वगैरे किंवा हेल्दी लाईफस्टाईल. तर आई वडील आणि सासू सासऱ्यांच्या सपोर्टशिवाय आम्ही हे काही करणं हे अशक्य होतं. म्हणजे आम्हाला पण असं वाटतं की अरे शहरामध्ये जर आपण होतो तर ते खूप आपण सुखी होतो असे कधी कधी हे येतात आमच्या लाईफमध्ये सिच्युएशन्स. तर त्यावेळेस फॅमिलीज आहे जी सपोर्ट करते, जी म्हणते की तुम्ही इथपर्यंत आलात, एवढं सगळं काही तुम्ही बघितलं आहे आणि त्यामधनं तुम्ही एवढं काही शिकले आहात, तर पुढे पण नक्की सगळं काही पॉझिटिव्ह होईल किंवा सगळं काही चांगलं होईल. तर एवढा सपोर्ट आम्हाला मिळतो आहे आमच्या नशिबाने, तर आम्ही कृतज्ञ आहोत त्या गोष्टीसाठी. सगळ्यांना असं वाटतं की अरे हे सगळं काय आम्ही दोघांनीच केलं आहे का, तर नक्कीच नाही. म्हणजे आमचे आई वडील म्हणजे माझे असो किंवा माझे सासू सासरे असतो, या चौघांचीच आम्हाला एवढी जास्त साथ आहे ना, आणि त्यांची साथीमुळेच ॲक्च्युली आम्ही हे सगळं करू शकलो. आणि ते जेव्हा इथे येतात तेव्हा ते कधीच शांत बसत नाही किंवा त्यांना कुठलंही काम म्हणजे त्यांना स्वस्त बसू देत नाही. आणि आम्हाला सगळे असे इथली बुजुर्ग मंडळी भेटायची म्हणजे अगदी मैत्रीसारखं आमच्या जवळ यायचे, गप्पा मारायचे. आणि मग नंतर मजेशीर गोष्ट अशी व्हायला लागली की आम्ही गावातल्यांना असं विचारायचो की अरे तुमची मुलं कुठे, आणि आमच्या घरच्यांना आम्ही दिसायचो नाही शहरामध्ये, तर आमच्या घरच्यांना आमच्या जवळपासची लोक विचारायला लागले की अरे सागर दिसत नाही, अरे युगा दिसत नाही, तर हे आहेत कुठे. तर मग आमच्या घरचे म्हणायचे अरे आमची मुलं खेड्यात राहत आहेत. तर इथे राहण्याचा जो निर्णय आहे हा कायमचा आहे का तात्पुरता यावरती आम्ही सध्या काही विचार केलेला नाही आहे, आणि त्यातनंच मार्ग शोधत जायचं आहे. आणि दररोजचा दिवसच काहीतरी वेगळा दिवस असतो, आणि इथे येऊन आम्ही शिकलो की प्लॅनिंग वगैरे आयुष्यात काही नसते. कधी कधी सायक्लोन म्हणजे जेव्हा वादळ वगैरे येतं तर वादळामध्ये आम्ही 40 तास काढले, तेव्हा आम्ही विचार करायचो की अरे 2 दिवसाआधी किती शांत होतं सगळं, आपण किती छान पद्धतीने राहत होतो, आपल्याला कुठल्या काही कंप्लेंट्स आहेत तरी आपण कंप्लेंट्स करत होतो पण अरे किती छान राहत होतो. आणि आज बघा, आज वारा थांबायला तयार नाही आहे, एवढा आवाज येतो आहे सगळ्या वाऱ्याचा, लाईट नाही आहे, किंवा असं वाटतं की आज आपण जिवंत पण राहू की नाही. आणि दुसऱ्या दिवशी जसं तो वादळ ते थांबलं तर त्या दिवशी आम्हाला रिअलाईज झालं की आपण जे रात्री झोपतो तर ते सॅटिस्फॅक्शननी झोपायचं, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो तर थँक्स गिव्हिंग करायचं की म्हणजे आपण जिवंत राहिलो. सो आम्ही कुठल्याच प्लॅनिंगवरती वर्क करत नाही, जे समोर आलं त्याच्यामधनं काहीतरी मार्ग शोधायचा हेच आमचं म्हणजे मोटो आहे.
संध्याकडे बरेच वेळा असं होतं की ट्रान्झिशन्समध्ये असे फेजेस येतात की जे तुम्ही फायनान्शियल स्टेबिलिटीचं विचार केलेला असतो त्याहून कमी असतं, तर त्याहून कमी जेव्हा असतं तर त्या झोनमध्ये राहण्याची सवय आम्हाला झालेली आहे. आणि आम्ही पेशाने आर्किटेक्ट असल्यामुळे आणि स्वतःची सेल्फ प्रोजेक्ट्स करत असल्यामुळे 10 वर्षांमध्ये त्या कन्सिस्टन्सीची आम्हाला सवय लागली आहे. किंवा पैशांचं मॅनेजमेंट कसं असेल, आर्थिक मॅनेजमेंट जो आपण नेहमी म्हणतो, तो भाग आम्ही खरं तर आमच्या 10 वर्षाच्या अनुभवातूनच शिकलो. पर्यंत आम्ही फक्त आर्किटेक्चरल प्रोजेक्ट्स वरतीच अवलंबून होतो, पण आज आमच्याकडे एवढे मार्ग ओपन अप झाले आहेत की जिथे आम्ही शेती करून मातीच्या घराचं शिक्षण देऊन किंवा गावामध्ये एखादा प्रोजेक्ट राबवूनही पैसा कमवू शकतो. आम्ही या जेव्हा गावामध्ये आलो किंवा या गावामध्ये येऊन आम्ही आमचं जेव्हा घर बांधलं, तर लोकांना असं वाटायचं की अरे हे काय आहे, म्हणजे कुठून आले किंवा हे किती दिवस राहणार आहेत असे, की अरे तुम्ही त्याच्यात राहता का. आम्हाला हसायला येतं की अरे आम्ही ते आमच्यासाठी फुल टाईम घर केलेलं आहे, म्हणजे ते फक्त फार्म हाऊस नाही आहे, फक्त शेतातलं घर असं म्हणता येईल, पण ते फुल टाईम घर आहे. तर आपलं आयुष्य पण हे परमनंट नाही आहे, तर घर असणं किंवा घराचा मेंटेनन्स असणं निघणं म्हणजे, तर हे सगळ्या गोष्टी परमनंटच्या कॅटेगरीमध्ये का जातात आणि लोक एक क्षणिक आनंद का नाही घेऊ शकत त्या गोष्टीमधनं. जशी आदिवासी लोक त्यांची घरं बांधतात, तर त्यांची घरं बांधतात ते काही असं विचार करत नाही की मला लॉंग ड्युरेशनसाठी माझं घर बांधायचं आहे, पण ते बांधत असतानाचा प्रोसेस आणि ते परत काढत असतानाच्या प्रोसेसला ते एन्जॉय करतात, आणि परत जेव्हा ते नव्याने बांधत असतात तर त्याच्यामध्ये त्यांची एक वेगळी मजा असते. तर ते मजा आहे ना ते दरवेळेस एक्सप्लोर करतात. आणि आपण एवढं साचेबंद आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्यामधली जी ती मजा असते ती नेहमी निघून जाते. आणि आम्ही जेव्हा हे गोष्टी करत होतो तेव्हा आम्हाला माहीत होते की आमचं हे सक्सेसफुल नसणार आहे, म्हणजे आमचा सक्सेसफुलचा रेशो फक्त आम्ही 1% ठेवला होता, बाकी आम्ही धरून चाललो होते की 99% आम्ही हे जे काही प्रयत्न करतोय ते फेल होणार. पण ह्या मातीनी किंवा हे जे आम्ही सगळे नॅचरल एलिमेंट्स जे काही वापरले किंवा निसर्गाचा आम्ही जेवढा मान ठेवायचा प्रयत्न करतोय त्या सगळ्या गोष्टींचा आम्हाला रिझल्ट त्यांनी दिला आहे. म्हणजे आता आम्हाला लोक इकडे येऊन विचारतात की टेक्निकल ॲस्पेक्ट्सनी तुम्ही असं नाही केलं तसं नाही केलं, हे घर कधी पडू शकतं किंवा हे, पण जे घर चक्रीवादळामध्ये नाही पडलं आहे म्हणजे तोक्तेसारख्या चक्रीवादळामध्ये जिथे 40 तास ते वारा नुसता घोंगावत होतात घराच्या भोवती, स्वतःला म्हटलं की ही आज आपली परीक्षा आहे. म्हणजे मी तर फक्त असं क्रॉस करून होतो आणि जेव्हा आम्ही पास झालो त्याच्यामध्ये जेव्हा आम्हाला दिसलं की गवताचं म्हणजे एक शीत पण उडून नाही गेलं, आणि जेव्हा शेजारच्या गावांमध्ये सगळ्या ठिकाणी पडझड झाली आहे, कौलं पडतायत, पत्रे उडतायत, काही भिंती पडतायत, आणि आपलं मातीचं घर उभं आहे आणि लोक बघायला जेव्हा येत आहेत की तुमचं आज मातीचं घर उभं आहे, तर त्या दिवशी आम्ही विचार केला की आज आता मागे वळून नाही बघायचं. त्यांना काळजी पण वाटली कुठेतरी की अरे हे पोरं आहेत ना सुस्थितीत, आणि त्या गावाला नाही कळलं की अरे या मुलांनी जे घर बांधलंय हे पक्कं आहे, तर दरवेळेस मी त्याचा काहीतरी वेगळा उपभोग घेऊ शकतो, स्पेसेस वेगवेगळे असू शकतात आणि मजाही मी घेऊ शकतो, एक्सपेरिमेंट्स करायचे. आणि शाश्वत जीवन पद्धती काय आहे, शाश्वत जीवन काय आहे, किंवा एक निसर्गपूरक काय घर आहे, किंवा त्याच्यामध्ये राहण्याचा काय आनंद आहे, तो खरं तर आम्ही आता इथे घेतोय. जास्त रिसोर्सेस वापरावे अशी वेळच आमच्यावरती येत नाही, कारण की घरच डिझाईन अशा पद्धतीने केल्या गेलं आहे की पूर्ण दिवस संपेपर्यंत, म्हणजे जेवढी आपल्याला लाईट महत्त्वाची असते तेवढ्या लाईटमध्ये आमच्या सगळ्या गोष्टी होतात, आणि आम्ही आमची लाईट फक्त 1 तास वापरतो रात्री, तेवढ्या पूर्ण डे ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्हाला इलेक्ट्रिसिटी जास्त यूज करायची गरज पडत नाही. आणि सगळ्यात जास्त अभिमान आम्हाला तेव्हा वाटतो की जेव्हा गावातली लोकं येतात आणि त्या मातीच्या भिंतींवरती हात फिरवतात आणि म्हणतात अरे वा ही आपली माती आहे आणि ह्या आपल्या यांनी भिंती बनवल्या, तर हे खूपच प्राऊड मोमेंट आहे आमच्यासाठी. आमच्यासाठी म्हणा त्यांच्यासाठी पण.
तर इथे जी लोक येतात त्यांना खूप असंख्य प्रश्न असतात. तर मी एकच सांगेन की आम्ही जे 6 महिने टेंटमध्ये राहिलो त्याने आम्हाला सगळं काही शिकवलं आयुष्यात. आणि तसंही आम्ही जेव्हा शहरात पण होतो राहत, घरी फायनान्शियल स्टेबिलिटी चांगली आहे आणि आम्ही चांगलं करत होतो आमच्या सॅटिस्फॅक्शननी, आणि आम्ही मिनिमॅलिस्टिक लिव्हिंगमध्येच बिलीव्ह करतो, त्यामुळे असं वाटतं की आम्ही इथे टिकू शकलो. आणि टेंटमध्ये राहत असताना तर ते अजूनच मिनिमॅलिस्टिक झालं, जसं की अरे यार आपण फक्त 3 भांड्यांमध्ये आणि जस्ट 5-6 गोष्टींमध्ये सुद्धा 6 महिने काढू शकतो. तर म्हणजे आयुष्यामध्ये आपल्यावरती जर कुठलीही परिस्थिती आली तरी आपण हे निभावून नेऊ शकतो आणि एवढं सोपं आहे जगणं, तर माणसाने एवढं आयुष्य कॉम्प्लिकेट का केलं आहे सगळ्या गोष्टींमध्ये. आणि ते बॅलन्स आम्ही शिकलो की आपल्याला परिस्थिती कशी जरी असली तरी आपल्याला स्वतःमध्ये तो बॅलन्स ठेवायचा आहे. आणि असं वाटतं की हे आयडियाज घेऊन आणि हे विचार घेऊन आम्ही आयुष्य पण इथे काढू शकू. आणि जरी आमची फायनान्शियल स्टेबिलिटी जरी नसेल चांगली तरी आम्ही कमीत कमी गोष्टीमध्ये किती छान पद्धतीने आणि सुखी समाधानी महत्त्वाचं आहे राहायचं असेल तर ते स्किल आम्ही स्वतःमध्ये डेव्हलप केलं आहे आणि आम्ही आनंदी आहोत या प्रोसेसमध्ये.